पृथ्वीराज नांदेव चव्हाण मुक्काम पोस्ट शिरे तालुका जिल्हा सातारा. मी बायोगॅसची वीज प्रक्रिया करीत आहे, तर ते आता तुम्हाला समजावून सांगत आहे. मी 1 किलो बियाण्यासाठी भुईमुग बियाण्यासाठी बीज प्रक्रिया करीत आहे, तर ते 25 मिली 1 किलोसाठी वापरायचं आहे. व ते सम प्रमाणात असं बाजून वचून घ्यायचं आहे आणि हातानं हळुवारपणे पसरायचं आहे बियाणं. आणि नंतर असं जरा हे करायचं, हलवायचं आणि पुन्हा हातानं हळूहळू पसरून घ्यायचं आहे. हे चोळायचं नाही, नाहीतर त्याचे साल वगैरे निघते. आणि हे वापरल्यामुळे बीज प्रक्रिया चांगली होती आणि उत्पन्नात पण भर पडते, उगवण क्षमता चांगली होती. प्रक्रिया झाल्यानंतर 10 मिनटं अर्धा तास बियाणं वाळवून घ्या सावलीत आणि नंतरच त्याचा वापर करावा. आणि हे बायोलाचं बीज प्रक्रिया म्हणजे बायोला आरसीएफचं बायोला यामुळं म्हणजे उत्पन्नात वाढ होत आहे, तर ते सगळ्यांना आवाहन करतो की ते वापर करावा.